कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं मी काय म्हणतो आम्ही नदीच्या तळाच्या कोपऱ्यात आलेले आहोत. त्यांचा काय संबंध आहे पण मी ज्या लोक तुम्हाला भरपूर देतो खाऊ जरा राज्यात भ्रष्टाचार होतो. राज्यात भ्रष्टाचार होतो बाबांना तुझं काहीतरी गुपित चाललं होतं. बाबांचा वेळा भक्त आहे आणि एक खानती आम्ही लोक भेटतो पण ह्याला कसा काय माहिती मला समजलं कसं तुला जाणवलं मला जाणवलं बाया मला म्हणजे चाणक्य असावा बाया म्हणजे काय प्रकार बाया म्हणजे काय तुम्हाला काय सांगू तुमचं राज्य रांगोळीचा प्रदक्षिण झालं पाहिजे. अगदी बरोबर झालं पाहिजे. आणि एक गोष्ट विसरू नका प्रत्येकाच्या अंगणात आनंदाच्या भरात गुढी उभी राहिली पाहिजे. गुढीला काय कालवे आहे की नाही? आनंदाला वेळ काळ कधीही नसतो. म्हणजे आनंदाला गुढी कधी उभी राहते. म्हणजे आला आनंद करावं, आला आनंद करावं. एक गोष्ट लक्षात ठेवा त्या गुढीला 5 तारलाचं तोरण देखील बांधा. किती? 5 तारला तोरण गुढीला बांधलं तर गुढी कशी वाकल ना. गुढीला नारळ फक्त 2च, ते पण अगदी मुद्दा. गुढी कशी ताट उभी राहते. हे लिंगना डोंडी या वयात बाबा गुढी उभी करणार करणार टेकू लावतील तो करणार. हे चमत्कारी बाबा आहेत. काय चमत्कारी बाबा आहेत. चमत्कारी बाबा कधीही कोणत्या वेळी काही करू शकतात. म्हणजे हे आमचा पूर्ण विश्वास आहे. म्हणजे हेच का ते चमचमवाले बाबा? बाबाला कशाची कल्पना कशाची कशाची येतो म्हटलं धरा घडलं पैशाचं पैशाचं पैशाचं
येलो लावणार नाही. हे वेगळे आता उदाहरण घ्या ठेवा कन्याकुडी जाऊया त्याच्यात पाणी बी नाही आंबी करता कशा ते त्यांना जमतं दगडावरती. चला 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 चला.